नमस्कार, ललिताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत वेज पुलाव। यासाठी मी इथे 2.5 वाटी बासमती तांदूळ घेतला आहे। तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता पुलाव बनवण्यासाठी। इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे 2.5 वाटी। थोडे हिरवे वाटाणे घेतले आहेत सोलून। फ्लावर घेतला आहे। काजू 10 ते 12 काजू बारीक तुकडे करून त्याचे तळून घेतले आहे थोडेसे। एक बटाटा घेतला आहे बारीक चिरून। टोमॅटो घेतला आहे एक बारीक चिरून घेतला आहे। कांदा उभा चिरून घेतला आहे। 2 कांदे घेतले आहेत मी। आणि त्याचप्रमाणे हा मी इथे अख्खा खडा गरम मसाला घेतला आहे। आणि आता मी ह्या पुलावासाठी कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण करून घेणार आहे। आणि या पुलावमध्ये आज आपण वापरणार आहोत एव्हरेस्टचा किचन किंग मसाला आणि एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला। चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात। आता आपलं आलं, लसूण आणि कोथिंबीर, हिरवी मिरचीचं वाटण तयार झालं आहे। कुकरमध्ये मी आता 2 मोठे चमचे तेल तापत ठेवलं होतं। त्यात मी आता थोडंसं हिंग टाकून घेते। त्याचप्रमाणे अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आहे। जिरे आणि मोहरी थोडी तडतडली की आता यात आपण आपला अख्खा खडा गरम मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे। त्यातच मी आता कांदा टाकून घेते आहे। आता यात आपण जे वाटण तयार केलं होतं हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरचं ते टाकून व्यवस्थित फ्राय करून घेऊया। भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही टाकू शकता, जसं फरसबी। तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही पुलावमध्ये टाकू शकता। आता हा कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे। तेलाच्या ऐवजी इथे तुम्ही साजूक तुपाचाही वापर करू शकता, त्यामुळे सुद्धा पुलाव छान होतो। कांदा थोडा परतून झाला की आता आपण यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे छान शिजून होईल टोमॅटो सुद्धा आपला। कांदा आपला व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता यात मी 1 चमचा धना जिरा पावडर टाकून घेते आहे। त्याचप्रमाणे 1 चमचा शाही बिर्याणीचा मसाला टाकून घेतला आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला टाकला आहे। त्यामुळे ना आपला पुलावाला छान फ्लेवर येतो, खूप छान लागतो पुलाव, त्यामुळे मी हे मसाले वापरले आहेत। आणि कांदा टाकल्यानंतरच आपल्याला आलं, लसूण आणि मिरची, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायचे, म्हणजे ते जळणार नाहीत, त्यामुळे मी ते नंतर टाकले होते। आता आपला मसाला व्यवस्थित परतून झाला की त्यात आपण भाज्या टाकायला सुरुवात करूया। प्रथम मी फ्लावर टाकून घेतला आहे, मटार टाकून घेते आहे, त्याचप्रमाणे बटाटा टाकून घेते। भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत। भाज्या परतून झाल्यानंतर आता यात आपण आपला तांदूळ धुतलेला तो टाकून घेऊया, बासमती तांदूळ 2.5 वाटी, आणि तो सुद्धा व्यवस्थित आता मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला। तांदूळ आपला व्यवस्थित मिक्स झाला की यात आता आपण जे तळलेले काजू होते ते टाकून घेऊया आणि ते सुद्धा अलगद थोडेसे मिक्स करून घेऊया। काजू जास्त तुटू नये म्हणून मी ते आधी थोडे तळून घेतले होते। आता यात आपण पाणी टाकून घ्यायचं आहे। जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला। मी इथे 1 तांब्या पाणी वापरलं आहे। अजून थोडंसं पाणी टाकते मी। एक तांब्या आणि त्यात आणखीन आता थोडंसं वरती मी असं पाणी घेतलं आहे। व्यवस्थित मिक्स करून घेते आणि यात आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे। मीठ व्यवस्थित मिक्स झालं की आता आपण कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत।
2 शिट्ट्या झाल्यानंतर आता आपला कुकर थंड झाला आहे. आता आपण खोलून पाहूया आपला पुलाव कसा झाला आहे ते. वाव, एकदम मस्त. हे पहा, आपला छान असा पुलाव तयार झाला आहे. आता आपण हा थोडा मिक्स करून घेऊया आणि सर्व करूया. अशा प्रकारे आता आपला हा व्हेज पुलाव तयार झाला आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.